कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल आय डी kokanagroddevelopers@gmail.com. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश व्ही रामण्णा यांनी देशाचे आगामी सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती उदय लळित यांच्या नावाची शिफारस केली आहे. म्हणून आता देशाच्या सरन्यायाधीशपदी पुन्हा एकदा मराठी माणूस विराजमान होणार हे जवळपास निश्चित झाले. भावी सरन्यायाधीश असलेले न्यायमूर्ती लळित हे मूळचे कोकणातील आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील गिरिये हे त्यांचे मूळ गाव. दरम्यान सध्या न्यायमूर्ती लळित यांचं कुटुंब रायगड जिल्ह्यातील आपटा इथं स्थायिक झालंय. न्यायमूर्ती उदय लळित यांचा जन्म मुंबईतील आंग्रेवाडी इथं झालाय. त्यांनी शिरोडकर हायस्कूल मधून मराठी माध्यमातून आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. पुढे वकिलीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रथम मुंबईतील ज्येष्ठ वकील कैलासवासी M.A. राणे यांच्याकडे काही वर्ष सहाय्यक म्हणून काम केलं. नंतर ते दिल्लीत गेले आणि 6 वर्ष त्यांनी ज्येष्ठ विधिज्ञ सोली सोराबजी यांचे सहकारी म्हणून काम केलं. अनेक वर्ष ते सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्रपणे वकिली करत होते. 2004 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांना ज्येष्ठ वकील म्हणून नामनिर्देशित केलं. त्यानंतर त्यांनी देशभर असंख्य महत्त्वाच्या खटल्यांमध्ये आपल्या वकिली कौशल्याचा ठसा उमटविलाय. देशभरातील बहुतांश राज्यांच्या उच्च न्यायालयामध्ये त्यांनी अभ्यासपूर्ण युक्तिवाद देखील केले. एकूण 14 राज्यांच्या वतीनं त्यांनी सर्वोच्च न्यायालयात केसेस लढवल्यात. स्पेक्ट्रम घोटाळा प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं राज्यघटनेच्या विशेष अधिकारांतर्गत न्यायमूर्ती उदय उमेश लळित यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली होती. न्यायमूर्ती लळित यांना कायद्याचं ज्ञान किंवा बाळकडू हे अगदी लहानपणापासूनच मिळालं, कारण त्यांचे आजोबा ॲडव्होकेट धोंडोदेव लळित हे वकील होते, तर त्यांचे वडील ॲडव्होकेट उमेश लळित हे मुंबई उच्च न्यायालयात ज्येष्ठ वकील म्हणून होते. 1974 ते 1976 या काळात त्यांच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम केलं. येत्या 27 ऑगस्ट रोजी सरन्यायाधीश म्हणून ॲडव्होकेट उदय लळित हे सूत्रे स्वीकारणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.